ठीक आहे भाऊ. हो. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना आणि तरुण मित्रांना नमस्कार. कोविडच्या लढाईमध्ये आपण सर्व या विजय प्राप्त करण्यासाठी या लढाईमध्ये सहभागी झालात. आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आपण दिलेली साथ, त्यामुळे आज कोविडच्या या महामारीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जग थांबलं असताना गडचिरोली, चंद्रपूर असेल, विदर्भातला भाग असेल, या जिल्ह्यामध्ये निश्चितच महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये कोरोनाचे पेशंट कमी आहे. पण अलीकडे मागच्या 8-10 दिवसामध्ये कोरोनाच्या पेशंटच्या मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याचं काम सुरू झालेलं आहे. वाढ होताना दिसत आहे. मागील 10 दिवसापूर्वी डबलिंगचा रेट हा 24 दिवस होता, आता तो 17 दिवसावर आलेला आहे. आणि पुढच्या कालावधीमध्ये सप्टेंबरमध्ये जर आपण बघितलं तर त्याची निश्चितपणे पेशंट वाढणार आणि त्याची व्याप्ती सुद्धा वाढणार आहे. आता आजच्या तारखेमध्ये 1958 पेशंट असून त्यातील जवळपास 1100-1150 रुग्ण बरे होऊन आता घरी गेलेले आहेत. साधारणतः 57% रुग्ण बरे होण्याची टक्केवारी आहे. त्यामुळे घाबरण्याचं जरी कारण नसलं तरी सावध राहण्याची आवश्यकता आहे, दक्षता घेण्याची आवश्यकता आहे, प्रशासनाने दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याची आवश्यकता आहे. चंद्रपूर शहरामध्ये कोरोनाने बऱ्यापैकी हातपाय पसरलेले आहे. विशेष रूपाने ज्या भागामध्ये कोरोनाचा शिरकाव झाला तिथे आता आपल्याकडे सुद्धा त्याचप्रमाणे कोरोनाचा शिरकाव सुद्धा उशिरा झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पहिला पेशंट साधारणतः मार्च महिन्यामध्ये 13-14 मार्चच्या आसपास सापडलेला असताना आपल्याकडे 2 मेला पहिला पेशंट सापडला. आणि या सगळ्या परिस्थितीचा विचार करताना एक लक्षात आलं की ज्या भागामध्ये सुरुवात झाली तिथे आता कोरोनाची साथ आता ओसरू लागलेली आहे. परंतु जिथे उशिरा कोरोनाचा शिरकाव झाला आणि पेशंट मिळायला लागले त्या ठिकाणी मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव किंवा संख्याही मोठ्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये साधारणतः रोज 100-125 पेशंट आता